पुण्यातील शाळा कॉलेज एक आठवडा बंदच राहणार आहेत. पुण्याचा पॉझिटिव्हिटी रेट 27% आहे. ऍक्टिव्ह रुग्णसंख्या सध्या 71,000 झाली. परिस्थिती लक्षात घेता शाळा बंदच राहणार आहेत. शाळांबाबत पुढच्या आठवड्यामध्ये परिस्थिती बघून निर्णय घेऊ अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. तर जिल्ह्यातील पर्यटन स्थळं मात्र खुली करण्यात येणार आहेत. नागपुरात 26 जानेवारीपर्यंत परिस्थिती बघून शाळा सुरू करण्याचा निर्णय घेणार असल्याचं पालकमंत्री नितीन राऊत यांनी सांगितले. नागपुरातही कोरोनाची स्थिती अत्यंत चिंताजनक आहे, त्याचं गांभीर्य ओळखणं गरजेचं आहे असंही राऊत यांनी म्हटलंय. जानेवारीच्या शेवटपर्यंत रुग्ण वाढणार, फेब्रुवारीत रुग्णसंख्या स्थिर राहील अशी माहिती त्यांनी दिली आहे. जळगाव जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात 10 पेक्षा कमी रुग्णसंख्या असणाऱ्या ठिकाणी शाळा सुरू होणार आहेत. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी हा निर्णय घेतलाय. तर शहरी भागात रुग्णसंख्या जास्त आहे, त्यामुळे आठवडाभरात तिथल्या शाळा सुरू करण्याबाबतचा निर्णय घेतला जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. सांगलीत काँग्रेस कार्यकर्ता नोंदणी शिबिरात मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळाली. कोरोना तिसऱ्या लाटेमुळे राज्य सरकारनं गर्दी होणाऱ्या कार्यक्रमांवर निर्बंध घातलेत. सांगली जिल्हा आणि शहरात नव्यानं कोरोनाबाधित रुग्ण आढळत आहेत. असं असताना निवडणूक आणि त्यानंतर होणाऱ्या सत्कार सोहळ्यांमध्ये सर्व नियम पायदळी तुडवले जात आहेत. तमाशाला परवानगी द्या, अन्यथा उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बंगल्यासमोरच आत्मदहन करू असा इशारा तमाशा कलावंतांनी दिला. कोरोनामुळे महाराष्ट्राची लोककला असलेल्या तमाशाचाच तमाशा होऊन बसल्यानं फड मालकांसह कलावंतांवर उपासमारीची वेळ आली. यंदा उभारी घेण्याच्या तयारीत असताना पुन्हा एकदा तमाशाला ब्रेक लागलाय. शैक्षणिक वर्ष 2021-22 वैद्यकीय प्रवेश क्षमतेत वाढ करण्यात आली. मुंबईतल्या टोपीवाला वैद्यकीय विद्यालय, चॅरिटेबल रुग्णालय या कॉलेजमध्ये नेफ्रोलॉजी या विषयासाठी संख्या वाढवण्यात आली. यात राज्यातल्या इतर विद्यालयांचाही समावेश आहे अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महामंडळाच्या ठेकेदारांची थकीत बिलं न मिळाल्यानं महावितरणच्या ठेकेदारांकडून काम बंद आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात ठाणे, भांडुप, नवी मुंबई परिमंडळ क्षेत्रातील महावितरण ठेकेदार सहभागी झाले होते. थकीत बिलाची रक्कम मिळेपर्यंत काम बंद आंदोलन करणार असल्याचा इशारा ठेकेदार संघटनेनं दिलाय. रत्नागिरीतील तिहेरी हत्याकांड प्रकरणी तिन्ही मारेकऱ्यांचा शोध लागलाय. रामचंद्र शिंदे या इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतले. कर्जबाजारीपणामुळे त्यांना हे पाऊल उचलले. संशयित आरोपी रामचंद्र शिंदे यांनी मयत सत्यवती पाटणे यांच्याकडून काही रक्कम घेतली होती, तसंच 3 महिलांची हत्या केल्याचा आरोपीनं कबूल केलंय. वाशिममध्ये फळाच्या कॅरेटआड कत्तलीसाठी गोवंशाची वाहतूक करणाऱ्या पिकअप वाहनाला बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. या पिकअप वाहनात एकूण 6 बैल कोंबले होते. या प्रकरणी वाहन चालकाला अटक केली. वाशिम पोलीस अधिक तपास करत आहेत. Zee24 बातमीनंतर नागपूर पोलिसांना अखेर जाग आली आणि अश्लील डान्स प्रकरणी पोलिसांनी 3 जणांना अटक केली. चंद्रशेखर उर्फ लाला मांढरे, अनिल दमके आणि सूरज नागपुरे अशी त्यांची नावं आहेत. त्यांनी नागपुरातल्या फ्लेक्स डान्स शो मार्फत हे कार्यक्रम ब्राह्मणी गावात आयोजित केले होते. मात्र नृत्य करणारे तरुण तरुणी कोण होते हे स्पष्ट झालेलं नाही. नवी मुंबईतल्या नेरूळ रेल्वे स्थानक आवारात राहणाऱ्या एका जोडप्यानं आपल्या 3 मुलांची 1,00,000 रुपयांना विक्री केल्याचा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी मुलांची विक्री करणारी आई शारदा आयुब शेख हिला नेरूळ पोलिसांनी ताब्यात घेतले, तर पती आयुब शेख पळून गेला आहे. शारदानं विकलेल्या 3 पैकी 2 मुलांना ठाणे जिल्हा महिला आणि बालविकास विभागानं ताब्यात घेतलंय. अवघ्या 15,000 रुपयांसाठी पुढच्या 2 वर्षाच्या मुलीला विकल्याचा धक्कादायक प्रकार साताऱ्यात घडलाय. खासगी सावकारीतून आपलं बाळ घेतल्याचा आरोप बाळाच्या आईनं केलाय. तर त्यांना बाळ नको होतं म्हणून 10 महिने बाळ सांभाळल्याचा दावा सांभाळणाऱ्या कुटुंबानं केलाय. पोलिसांनी सध्या हे बाळ मसवड इथे शिशु बालसुधार केंद्रामध्ये दाखल केलंय. मुंबईतल्या विलेपार्ले जुनं झाड तोडायला विरोध केला म्हणून एका तरुणाला पोलिसांनी जबरदस्तीनं गाडीत बसवत पोलीस ठाण्यात नेलं. त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. जुनं झाड तोडण्याची कारवाई पालिकेकडून सुरू होती, त्यावेळी अभय नावाच्या तरुणानं त्याला विरोध केला. झाड तोडायची परवानगी 2018 सालातली होती, मग हे झाड आत्ता का तोडलं असा सवाल अभयनं उपस्थित केलाय. कल्याणमध्ये आठवडी बाजारातून फेरीवाल्यांकडून हप्ता उकळल्याप्रकरणी मानपाडा पोलिसांना 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
यामध्ये माजी नगरसेवक कुणाल पाटील यांचाही समावेश आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. दोघांनी जबरदस्तीने पैसे मागितले. पैसे दिले नाहीत तर कुणाल पाटील यांच्या ऑफिसमधून काही लोक येतात आणि धमकावतात अशी तक्रार आहे. मुंबईतल्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं ड्रग्स तस्करी करणाऱ्या एका नायजेरियन आरोपीला अटक केली. गोरेगावमध्ये कांदिवली युनिटनं ही कारवाई केली. यात 970 ग्रॅम मेथक्वालोन नावाचं ड्रग्ज जप्त केलं. या ड्रग्जची किंमत जवळपास 97 लाख रुपये इतकी आहे. अटक केलेल्या नायजेरियन आरोपीवर आधीच 2 गुन्हे दाखल आहेत. महावितरण अधिकाऱ्यांना मारहाण करणाऱ्या विरोधात नवी मुंबई पोलिसात गुन्हा नोंदवलाय. खारघरमधल्या ओवे गावातल्या वीज चोरी पकडण्यासाठी अतिरिक्त कार्यकारी अभियंता आर जे पाटील यांनी सहाय्यक अभियंता शकील अहमद गेले होते. त्यांना इस्माईल अहमद पटेल यांना मारहाण केलेली. नाशिकला स्मार्ट सिटी करणाऱ्या स्मार्ट सिटी कंपनीचा निष्क्रिय कारभार सुरू आहे. पंचवटी कारंजा भागामध्ये इलेक्ट्रॉनिक दुकानांमध्ये गटाराचं पाणी शिरलंय. चेंबर फुटल्यानं हे पाणी दुकानात शिरलं. या भागात स्मार्ट सिटी अंतर्गत रस्त्याचं काम सुरू आहे. या प्रकारामुळे व्यापाऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. याआधी अशाच एका कामामुळे एकाचा जीवही गेला होता. महाबळेश्वरमध्ये पूररेषा नियंत्रण कामाला नागरिकांनी विरोध केलाय. वेण्णा लेक ते लिंगमळा भागामध्ये पूररेषा नियंत्रित करण्याचं काम पालिका प्रशासन करते, मात्र त्याला स्थानिक शेतकरी नागरिकांनी विरोध केलाय. पूररेषेच्या नावाखाली स्थानिकांचे छोटे मोठे व्यवसाय बंद करण्यासाठी हा खटाटोप चालू आहे असा आरोप होतोय. रायगड जिल्ह्यातल्या खोपोलीमध्ये 10व्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाला दिंडीनं शुभारंभ झाला. महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. संजय महाराज देहूकर यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या या संमेलनाला वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष विठ्ठल पाटील, आमदार महेंद्र थोरवे उपस्थित होते. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुंबईत पवईच्या हरिश्चंद्र शर्मा मैदानामध्ये बाळासाहेबांचं मोझॅक पोर्ट्रेट साकारलं आहे. तब्बल 50,000 पणत्यांपासून हे पोर्ट्रेट साकारलं आहे. जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे माजी विद्यार्थी चेतन राऊत आणि त्यांच्यासह इतर 15 कलाकारांनी मिळून 9 दिवसात 30x40 फुटाचं हे पोर्ट्रेट साकारलं आहे. यवतमाळच्या करळगाव घाटातल्या जंगलात आद्य सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार यांनी जंगल सत्याग्रह केला होता. त्याचवेळी संग्रहालय उभारण्यासाठी केंद्राकडून हालचाली सुरू आहेत. महात्मा गांधींनी दांडी इथे मिठाचा सत्याग्रह करून ब्रिटिशांविरोधात आंदोलन पुकारलं होतं. विदर्भात समुद्र नसल्यानं यवतमाळमध्ये हेडगेवार यांनी जंगल सत्याग्रह केला होता. उत्तर भारतातील थंडीची लाट कायम आहे. काश्मीरच्या रामबन जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा तुफानी बर्फवृष्टी झाली. त्यामुळे रस्ते, झाडं, घरांच्या छप्रांवर बर्फाची पांढरी शुभ्र रजई अंथरली. भुरभुरता बर्फ पडत असल्यामुळे रस्त्यावरही काही फूट बर्फाचे थर जमलेत. बर्फवृष्टीमुळे काश्मीर खोऱ्यातलं जनजीवन विस्कळीत झालंय. पिंपरी चिंचवडमध्ये शहर सुशोभीकरण मोहिमेअंतर्गत झोपडपट्टी रंगवण्याचं काम पालिकेनं हाती घेतलं आणि महामार्गालगतच्या 8 झोपडपट्ट्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर हे सुशोभीकरण करण्यात आलं. यामुळे झोपडपट्ट्या आता अक्षरशः बोलू लागल्यात. शेतकरी ज्वारीचं पक्ष्यांपासून संरक्षण करण्यासाठी गोफणीचा वापर करतात. कधी कधी फटाके किंवा भांडी वाजवून पिकांचं संरक्षण केलं जातं. आजच्या काळात मात्र शेतीमध्ये अनेक आधुनिक उपकरणांचा वापर केला जातो. एका शेतकऱ्यानं अशाच एका आधुनिक पद्धतीचा वापर केला. परभणीच्या शनिवार बाजारात अक्षरशः 10 रुपयांना कोथिंबीरीच्या 7 जुड्या विकल्या गेल्यात. शाळा बंद असल्यामुळे एक लहान गाव वडिलांबरोबर बाजारात आला होता. तिथे आवाज देत तो कोथिंबीर विकत होता. तर 10 रुपयात पालकाच्या 4 जुड्या एक आजी विकत होती. महिनाभर 120 रुपये किलोनं विकलेल्या वांगीला आता 15 रुपये किलो भाव आहे. इतर भाज्यांचे भावही गडगडले आहेत. गोव्यातल्या काँग्रेसच्या सर्व 36 उमेदवारांनी पणजीतल्या महालक्ष्मी मंदिर आणि बांबोलीमच्या होली क्रॉस चर्चला भेट दिली. पक्षात निवडणुकीनंतर होणारी संभाव्य फाटाफूट टाळण्यासाठी कधीही पक्ष सोडणार नाही, पक्षाशी एकनिष्ठ राहू अशी शपथ उमेदवारांना दिली आहे. यावेळी ज्येष्ठ नेते पी चिदंबरम यांच्यासह राज्यातील ज्येष्ठ काँग्रेस नेते उपस्थित होते.
रोहन माळवदकर यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत कायदेशीर कारवाईची मागणी आरपीआय खरात गटाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी गृहमंत्र्यांना निवेदनाद्वारे केली. माळवदकर यांनी भीमा कोरेगाव लढाईवरील पुस्तकात संविधान निर्माता डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या तोंडी चुकीचं वक्तव्य घातले, त्यामुळे आंबेडकरी समाज दुखावल्याचं खरात यांनी म्हटलंय. मराठी सिने इंडस्ट्रीत लग्नाचे वारे वाहत आहेत. नुकतंच सुयश टिळक आणि आयुष भावेचं लग्न पार पडलं, तर ऋता दुर्गुळेचा प्रतीक्षा हा सुबत साकार पुढा झाला. लवकरच सारेगमप लिटिल चॅम्स फेम गायक रोहित राऊत आणि गायिका जुईली जोगळेकर लग्नबंधनात अडकणार आहेत. सध्या त्यांच्या घरी लगीन घाई पाहायला मिळते. त्याचे फोटो दोघांनीही सोशल मीडियावर शेअर केलेत. आई भवानीचा गजर म्हणजे 24 तास.